माजी आमदार वैभवजी नाईक तब्बल 10 वर्ष आमदारकी हातात होती तुमच्या. मतदारांनी 2 वेळा संधी दिलेली तुम्हाला. मतदारसंघासाठी काम करण्याची पूर्ण मुभा होती. आता सत्ता गेली, खुर्ची गेली आणि जनतेनं जेव्हा घरी बसवलं तर अचानक एका तपानंतर मालवणात पोस्टर बॉयच्या माध्यमातून रखडलेल्या कामांची आठवण होऊ लागली. मालवणमध्ये स्वतःच्या कार्यकाळात रखडलेल्या प्रश्नांचं खापर सत्ताधाऱ्यांच्या माती मारायची केविलवाणी धडपड पाहून कीव येते राव तुमची. इकडे कुडाळमध्ये तर तुम्ही करच केला. दुसऱ्यांनी प्रत्यक्षात आणलेल्या कामावर श्रेय लाटण्याची धावपळ सुरू केला. हा प्रकार तुमच्या स्वयंघोषित विकासाचा आहे की आगामी निवडणुकीपूर्वी हम जिंदा आहेची धडपड दाखवण्याची आहे? कुडाळ मालवणची जनता आता एवढी भाबडी राहिलेली नाही साहेब. 10 वर्ष संधी मिळाली होती. आता हिशोब मागितला जातो. कोणत्या कामाची सुरुवात कधी झाली, निविदा कधी निघाली, वर्क ऑर्डर कधी झाली, निधी कुणी आणला आणि प्रत्यक्ष काम कुणी पुढे नेलं, याचा हिशोब आता तारखांसह तपासला जाणार आहे. आणि म्हणूनच कुडाळ पासून मालवण पर्यंत एकच सवाल घुमतोय. आमदार असताना काम करण्याची वेळ होती तेव्हा फक्त लग्न, मुंजी, बारशाचे पेढे खाण्यात वेळ घालवला. झालं. आता या वर्षीचा गणेशोत्सव सुद्धा जवळ आलाच आहे. तुमचा धूप, कापूर आणि अगरबत्तीचा सीझन पुन्हा सुरू होणार आहे. म्हणून प्रश्न पडलाय जनतेला, आता पराभवानंतर श्रेय लाटण्याची एवढी घाई का? कारण गणेश घाटाच्या फाईल पासून मालवणच्या भुयारी गटारापर्यंतचा घटनाक्रम पाहिला तर 10 वर्षांच्या राजकारणाचा आरसा समोर येतोय आणि त्या आरशातला चेहरा पाहण्याची वेळ आता आली आहे. हाच आरसा अगदी पुराव्यासहित दाखवण्यासाठी घेऊन आलोय जापसाल. नमस्कार, मी साईनाथ गावकर आपणा सर्वांचं कोकणशाहीच्या जापसालमध्ये स्वागत करतो. आजच्या जापसालला अगदी कुडाळपासून सुरुवात करूया. कारण इथं भावनिक आरोप नाहीयेत, तारखा आहे, प्रक्रिया आहे आणि निधीचा हिशोब आहे. कुडाळमधील गणेश घाट सुशोभीकरणाचा आराखडा तयार करण्याची प्राथमिक प्रक्रिया 2022 मध्ये सुरू झाली. त्यावेळी वैभव नाईक आमदार होते. त्यानंतर 2022 ते 2025 या काळात या कामाला अपेक्षित गती मिळाली नाही असा आरोप आहे. एवढंच नव्हे तर आराखडाही पूर्णत्वाला गेला नव्हता अशी माहिती समोर येते. मग 2024 मध्ये विधानसभेची निवडणूक झाली. जनतेनं वैभव नाईकांना घरी बसवलं आणि निलेश राणे कुडाळ मालवणचे आमदार झाले. यानंतरचा घटनाक्रम बघा. सप्टेंबर 2025 मध्ये गणेश घाटाच्या कामाची निविदा निघाली. 29 सप्टेंबर 2025 ला वर्क ऑर्डर जारी झाली. 29 ऑक्टोबर 2025 ला भूमिपूजन झालं. एकूण 3 कोटींचा निधी मंजूर झाला असून आणखी 2 कोटींचा निधी अपेक्षित आहे. म्हणजे 2022 पासून प्राथमिक स्तरावर असलेली प्रक्रिया पुढे नेऊन प्रत्यक्ष निविदा, वर्क ऑर्डर, भूमिपूजन आणि निधीची तरतूद करण्याची प्रक्रिया निलेश राणे यांच्या आमदारकीत पुढे गेली. आणि आता माजी आमदारांकडून दावा केला जातो गणेश घाट आम्ही आणला. मग प्रश्न साधा आहे, जर काम तुम्ही आणलं असेल तर 2022 ते 2024 या काळात प्रत्यक्षात काय केलं? निविदा कुठे होती? वर्क ऑर्डर कुठे होती? भूमिपूजन कुठे होतं? कामाची प्रत्यक्ष अंमलबजावणी कुठे होती? की आमदारकी संपल्यानंतर काम सुरू झालं आणि श्रेय मात्र आधीच अर्धवट सुद्धा म्हणता यायचं नाही, पण सोडून दिलेल्या कामाचं घ्यायचं? जनतेला मूर्ख समजण्याचा प्रयत्न आता थांबला पाहिजे. तारखा बोलत असताना खोट्या श्रेयाचा मुलामा किती दिवस टिकणार आहे? 10 वर्ष आमदारकी होती, मग कुडाळचा विकास कुठे होता? गणेश घाट हा एक मुद्दा आहे, पण प्रश्न त्याहून मोठा आहे. कुडाळ MIDC कडे 10 वर्षाच्या आमदारकीत किती गांभीर्यानं पाहिलं गेलं? कुडाळच्या नाट्यगृहाचा प्रश्न किती वर्ष रखडलेला? त्या दत्तक घेतलेल्या तळगावात कधी निदान फेरफटका मारायला तरी गेलेलात काय हो? ते कुडाळचं बस स्टँड
तुमच्या कार्यकाळात बांधलं गेलं, त्यानंतर कधी जाऊन तरी पाहिलात का होते बस स्टँड? तुमच्या कार्यकाळात त्याला 1 कोटीचा निधी लागला. आजही लोक त्या भर पावसात उभे राहतात. आमदार निलेश राणे यांच्या प्रयत्नातून पुन्हा 3 कोटी त्या एकूण त्या बस स्टँडला मंजूर करावे लागलेत. ही वास्तविकता आहे. अहो, आमच्या मालवणी भाषेत म्हणतात ना, अर्धा परताक सुद्धा जागा नाही त्या स्टँडवर. याचं श्रेय नाही घ्यायचं तुम्ही. गाळी पडतात ना थळ. कुडाच्या विकासासाठी मोठे प्रकल्प, रोजगार आणि पायाभूत सुविधा याबाबत ठोस परिणाम काय दिसला? आज निलेश राणे आमदार झाल्यानंतर विविध कामांसाठी निधी आणला जात असल्याचं चित्र दिसत असताना माजी आमदारांकडून त्या कामांचंही श्रेय घेण्याची घाई का? राजकारणात श्रेय घेणं गैर नाहीये, पण ज्या कामासाठी आपल्या कार्यकाळात प्रत्यक्ष प्रगती झाली नाही त्यावर आपला ठप्पा मारण्याचा प्रयत्न करणं म्हणजे जनतेच्या डोळ्यात धूळफेक करण्यासारखं नाहीये का? आणि जनता आता एवढी भोळी राहिली नाही हो, हे कायम लक्षात असू द्या. आता वळूया त्या मालवणकडे. कुडाळमध्ये न झालेल्या कामांचा श्रेय घेण्याची धडपड आणि मालवणमध्ये स्वतःच्या कार्यकाळातील प्रश्नांची जबाबदारी दुसऱ्याच्या माती मारण्याचा प्रयत्न, हा राजकीय विरोधाभास मालवणवासियांच्या नजरेतून सुटलेला नाहीये. वैभव नाईकांचे विरोधक उपरोधानं एका टोपण नावानं टीका करतात. गॉगल गँग. आंदोलन असो, पाहणी दौरा असो किंवा स्थानिक प्रश्नांची पाहणी असो, गॉगल घालून फोटो आणि उपस्थिती यांची काय? आता तर याच गॉगल गँगच्या पोस्टर बॉयकडून आधुनिक एआयचा वापर करून मुद्दे रेटण्याचा प्रयत्न झालाय. एआय वापरण्यात काहीच गैर नाहीये, पण एआयच्या मदतीनं इतिहास बदलता येत नाही हो. आणि इतिहासात एक गोष्ट स्पष्ट आहे, या प्रश्नांच्या कार्यकाळात 10 वर्ष आमदार कोण होते? भुयारी गटारबाबत बोलत असताना 8 महिन्यात पूर्ण करण्याचा हट्ट, पण मागील 10 वर्षांचा पडलेला विसर हेच समोर येत आहे. मालवणच्या भुयारी गटार योजनेवर आज आवाज उठवला जातो. योजना रखडली म्हणून सत्ताधाऱ्यांवर प्रश्न उपस्थित केले जात आहेत. प्रश्न विचारायलाच हवा, पण मग 10 वर्ष आमदार असताना काय केलं? ज्या योजनेचा भू सुद्धा 10 वर्षात समजून घेतला नाही, ती योजना 8 महिन्यात पूर्ण झाली पाहिजे असा अट्टास कशासाठी? दूरदृष्टीनं योजना समजून घेणं, तिचं नियोजन करणं, निधी, तांत्रिक अडचणी, शहराला होणारा फायदा, अंमलबजावणीची पद्धत, हे सगळं आधीच जर गांभीर्यानं हाताळलं असतं ना, तर आज ही योजना रखडली आहे असा आरोप करण्याची वेळ आली असती का? 10 वर्ष कुठे गेला होता हा वेळ? मालवणवासियांच्या प्रश्नांपेक्षा राजकीय उपस्थिती आणि कार्यक्रमांना हजेरी महत्वाची होती का? लग्न, बारसे, मुंज यांना उपस्थित राहणं हा सामाजिक संपर्क असू शकतो, पण शहराच्या भविष्यासाठी योजना समजून घेणं आणि ती प्रत्यक्षात आणणं हेच लोकप्रतिनिधीचं खरं काम आहे ना. घरोघरी कचरा गोळा करण्यासाठी गाड्या पोचत असतील तर नागरिकांनी आपली जबाबदारी पाळली पाहिजे. घंटा गाडी येऊन गेल्यानंतर रस्त्यावर कचरा फेकणाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे. 4 जणांवर प्रत्यक्ष कारवाई झाली तरच नियमाची भीती होईल. सत्ताधारी असो किंवा विरोधक, हा प्रश्न राजकारणाचा नाहीये, शहराच्या शिस्तीचा आहे. फक्त गाड्या वाढून उपयोग नाहीये. नियम मोडणाऱ्यांवर, काही नागरिकांवर कठोर कारवाईही झाली पाहिजे. बरं, ते अनधिकृत स्टॉल आज उभे राहिले का? मालवणमध्ये काही अनधिकृत स्टॉल उभे राहिले असतील तर ते हटवलेच पाहिजेत. हे स्टॉल तिथं ठेवण्यासाठी जे जे पुढाकाराच्या भूमिकेत आहेत त्यांना देखील हटवलं गेलं पाहिजे. पण पुन्हा एकदा तोच प्रश्न, हे स्टॉल आजच उभे राहिलेत का? जेव्हा ते उभे राहत होते तेव्हा कारवाई का नाही झाली? त्यावेळी सत्ता कुणाची होती? जर त्याच वेळी नियमाप्रमाणे कारवाई केली असती तर आज पोस्टरबाजी करून त्याच प्रश्नाचं राजकारण करण्याची वेळ आली असती का? म्हणून मालवणवासियांचा सवाल रास्त आहे. पाप करायचं तुम्ही आणि त्याची फेड आताच्या सत्ताधाऱ्यांनी करायची. हे गरीब जनतेला किती दिवस सांगणार आहात?
मी सत्ताधाऱ्यांची बाजू मुळीच घेत नाहीये. आजच्या जापसालमधून आरसा दाखवतोय फक्त सर्वांना. पण मागील 10 वर्षाच्या सत्ता काळातील अपूर्ण कामांची जबाबदारी आजच्या सत्ताधाऱ्यांच्या माती मारून स्वतःला स्वच्छ दाखवण्याचा प्रयत्न जनता स्वीकारत नसते. आरसा दाखवला की त्यात चेहरा दिसतो. आरशाला दोष देण्यापेक्षा चेहरा तपासणं गरजेचं असतं. आता प्रश्न जनतेचा आहे. 10 वर्ष आमदारकी, त्यानंतर पराभव, आणि आता पुन्हा मतदारसंघात राजकीय सक्रियतेची धडपड. कुडाळमध्ये दुसऱ्याने पुढे नेलेल्या कामाचं श्रेय घेण्याचा प्रयत्न, मालवणमध्ये स्वतःच्या कार्यकाळात प्रश्नांवरून सध्याच्या सत्ताधाऱ्यांना घेरण्याचा प्रयत्न, आणि हे सगळं आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सुरू आहे अशी राजकीय चर्चा. म्हणूनच आता फोटो, पोस्टर, AI आणि राजकीय आरोपांपेक्षा जनतेला कामाचा हिशोब हवा आहे. वैभवजी नाईक 10 वर्षात काय केलं, काय पूर्ण केलं, आणि स्वतःच्या काळात सुरू काय झालं, आणि आज कोण पुढे नेतंय, या प्रश्नांची उत्तरं तारखांसह कागदोपत्री द्या. आम्ही आवाहन करतोय आपल्याला. कारण आता जनता फक्त भाषण नाही ऐकणार. जनता तारीख पाहणार आहे, वर्क ऑर्डर पाहणार आहे, निधी पाहणार आहे, काम पाहणार आहे. अगदी तटस्थपणे सांगायचं झालं तर आजच्या घडीला आमदार निलेश राणे कुडाळ मालवणचा मागील 10 वर्षांचा बॅकलॉग भरून काढण्यासाठी जीवाचं रान करतायत, जे कुडाळ मालवण वासीय पाहतायत. प्रत्येक गोष्टीला खो घालण्याच्या भूमिकेतून आणि विरोधी राजकारणातून जन्माला आलेल्या काही राजकारण्यांना आमदार निलेश राणे यांचे हे प्रयत्न आणि कोट्यावधी रुपयांचा विकास निधी खेचून आणण्याची त्यांची धडपड कधीच दिसणार नाहीये. कुडाळच्या गणेश घाटाच्या घटनाक्रमानं एक गोष्ट दाखवून दिली. काम करण्याची वेळ आणि श्रेय घेण्याची वेळ वेगवेगळी असते. आणि मालवणच्या प्रश्नानं दुसरी गोष्ट स्पष्ट केली. स्वतःच्या कार्यकाळातील प्रश्नांची जबाबदारी झटकून सगळं खापर नव्या सत्तेवर फोडणं इतकं सोपं नाहीये. कारण कुडाळ मालवणची जनता आता गॉगलच्या आडचा चेहरा नाही, तर कामाचा खरा चेहरा पाहते. आणि जर 10 वर्षांचा हिशोब मांडता येत नसेल तर पराभवानंतर सुरू झालेली ही राजकीय धडपड कितीही मोठी असली तरी जनतेच्या न्यायालयात तिची किंमत शून्यच, हे सुद्धा लिहून ठेवा. तुर्तास आजच्या जापसालमध्ये इथं सोलपदरा. पुन्हा भेटू नवीन भागात. धन्यवाद.